देशात आणि महाराष्ट्रात धर्मद्वेषाचा ज्वर पसरवला जातोय तो या भूमीतून पसरवला जातो अशी टीका राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे। या देशात या महाराष्ट्रात कारण धर्मद्वेषाचे जे ज्वर पसरवला जातोय तो ह्या भूमीतनं पसरवला जातोय याचं अत्यंत दुःख आहे। ज्या भूमीतनं समाजवादी विचारांचे नातपई गेले, ज्या भूमीतनं मधुदंडवते पुढे गेले आणि कोकणच्या माणसांनी त्यांना लोकसभेमध्ये नेऊन ठेवलं, ज्या नातपईंच्या भाषण ऐकायला स्वतः नेहरू जेवण सोडून यायचे, ती कोकणची भूमी आहे। आज जरी हे ज्वर पसरवण्यासाठी लोक आटोकाट प्रयत्न करत असले तरी मी ह्या आपला माध्यमातून उघडपणाने भूमिका घेतो की जो काही मुस्लिम समाजाला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जातोय तो या महाराष्ट्रात तरी योग्य नाही। त्यांच्या खास करून धंद्यांवरती परिणाम म्हणजे त्यांना आर्थिकदृष्ट्या कमकुवत करून त्यांची गळचेपी करण्याचा जो कार्यक्रम रूपरेषा आखली जाते ती जर सरकार पुरस्कृत असेल तर ते अजून धोकादायक आहे। माझा पोलिसांना विनंती असेल की पोलिसांनी याच्याकडे जातीने लक्ष द्यावं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।